नाशिक जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेच्या शीतल सांगळे जिल्हाध्यक्ष झाल्यात। नाशिक जिल्हा परिषदेवर 20 वर्षांनी भगवा फडकलाय। तर उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या नयना गावित विराजमान झाल्यात। नाशिकमध्ये शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने पाठिंबा दिलाय। नाशिकमध्ये शिवसेनेला या दोन पक्षांनी पाठिंबा दिलाय, त्यामुळे शिवसेनेला सत्ता हस्तगत करण्यात यश मिळालं। जिल्ह्यात शिवसेनेचे सर्वाधिक 25 सदस्य निवडून आलेत, त्याखालोखाल राष्ट्रवादीचे 18 सदस्य आहेत, तसंच भाजपचेही 15 सदस्य आहेत, तर काँग्रेसचे 8 सदस्य होते। सत्ता स्थापनेसाठी 37 सदस्यांची आवश्यकता असल्यानं शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेत काँग्रेसला माकपाला आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलं। माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने व माननीय मंत्री दादाभाऊ भुसे, आमदार राजाभाऊ वाजे, आमदार कदम साहेब यांच्या आशीर्वादाने मला अध्यक्षपद मिळाले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी खूप आभारी आहे। जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये प्राथमिक गरजा सुधारण्याचा आम्ही सगळे जिल्हा परिषद सदस्य सगळे आम्ही ते पहिले काम करणार आहे। मी सगळ्यांची खूप आभार मानते आणि माझं भाग्य समजते की मी पहिल्याच निवडणुकीत निवडून आली आणि उपाध्यक्ष झाली। सर्वप्रथम आहे ते कुपोषण, तर मी उपाध्यक्ष म्हणून आणि ह्या जिल्ह्यामध्ये कुपोषण कसं मला कमीत कमी कुपोषण कसं कमी करता येईल आणि कुपोषणावर कसं मी काम करू शकेल हे सर्वप्रथम बघेल, आणि ज्या बाकीच्या मूलभूत गरजा आहेत रस्ता पाणी हे सगळंही मी उपाध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व टीमसोबत मिळून काम करण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि विकास चांगला घडवून आणू एक महिला टीम मिळून। आणि आज घडामोडींसंदर्भात आपण अधिक चर्चा करूया। आमचे नाशिकचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत। योगेश, एक दोन मुद्दे आहेत। पहिला मुद्दा म्हणजे शिवसेनेचे आमदार असतील दादा भुसे यांच्या पट्ट्यातला मालेगावमध्ये शिवसेनेला पिछाडीवर टाकून भाजपनं मोठं यश मिळवलं होतं, भाजपने जागा पण चांगल्या मिळवल्या होत्या, मात्र शिवसेनेनी तब्बल 2 दशकानंतर म्हणजे 20 वर्षानंतर सत्ता हस्तगत करण्यात यश मिळवलं आहे, मात्र त्यांनी काँग्रेसची साथ घेतली आहे। कसं या विजयाचं विश्लेषण करा? खरं म्हणजे 2 दशकानंतर शिवसेनेचा भगवा जो आहे तो नाशिक जिल्हा परिषदेवर फडकला आहे आणि अध्यक्षांनी म्हणजे महिला राज्य आहे ते पण या ठिकाणी पहिल्यांदाच या ठिकाणी दिसून येते आहेत। 73 पैकी 41 सदस्य जे आहेत त्या सर्व महिला या ठिकाणी आहेत। उपाध्यक्ष महिला आहेत, अध्यक्ष महिला आहेत, आपल्यासोबत सांगळेताई स्वतः आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। एकूणच खरं तुमचं अभिनंदन जिचो विसासकडून, जो काही तुमची निवड झाली आहे महिला राज्य या ठिकाणी आलं याचा ग्रामीण विकासाला कसा फायदा होऊ शकतो? नमस्कार, मी सौ शीतल उदय सांगळे, माननीय शिवसेनेप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि मंत्री दादाभाऊ भुसे, आमदार राजाभाऊजी वाजे यांच्या आशीर्वादाने मला आज अध्यक्षपद मिळाले आहे। जिल्ह्यातील ग्रामीण भागांसाठी जलसंधारण आरोग्यासाठी आम्ही जिल्हा परिषद सदस्य नेहमी सक्षम राहू, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आम्ही नेहमी तर्क राहू। उदयजी, कसं हे सगळं समीकरण तुम्ही जुळवून आणलंय शिवसेना काँग्रेस आणि हे सगळं माकप एकत्र? नाशिक जिल्ह्याच्या जनतेने असाही शिवसेनेला कौल दिलेला होता, परंतु काही लोकांनी त्याच्यात वेगळ्या पद्धतीने जनतेचा कौल अमान्य करण्याची हे केली, म्हणून एक विचाराने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे नेते आदरणीय भुसे साहेब, आमदार वाजे साहेब, अनिल कदम साहेब आणि सर्वच नेतेगण शिवसेनेचे नेतेगण यांनी एकत्र मिळून जिल्ह्यातले एक विचाराने काँग्रेस पक्ष, माकप आणि अपक्ष या सगळ्यांना सोबत घेऊन ही एक विचाराने युती केली आणि शिवसेनेचं जे स्वप्न होतं की या जिल्हा परिषदेवर भगवा फडकवायचा तो खऱ्या अर्थानं आज साकार झालेला आहे। गिरीश, जर आपण बघितलं तर पहिल्यांदा काँग्रेस आणि सेना ह्या दोघांच्या घोषणा एकत्रितपणे देताना या ठिकाणी दिसून आलं आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते नेते यांनी सुद्धा सेनेचे भगवे जे होते ते आपल्या डोक्यावर परिधान केले होते, त्यामुळे एकूणच भगवा जे काही आहे ते या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषदेत पूर्णपणे या ठिकाणी दिसून येतो। अगदी बरोबर योगेश, आणि महिला राज आता नाशिक जिल्हा परिषदेवर असणार आहेत कारण अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघेही महिला आहेत आणि महिला सक्षमीकरणावर त्यांनी भर दिलेला आहे। तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल आणि साधलेल्या संवादाबद्दल धन्यवाद। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।